हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द व्हिडिओ. आज आपण पाहतोय लेवल्स ऑफ टेस्टिंग. सो लेवल्स ऑफ टेस्टिंग कशासाठी यूज होतात किंवा काय बेनिफिट आहे ह्यांचा? तर ही जी आपली सॉफ्टवेअर टेस्टिंगची प्रोसेस आहे किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटची प्रोसेस आहे, तर ती ॲक्टिव्हिटी वेगवेगळ्या लेव्हल्सवर केली जाते आणि त्या लेव्हल्सचा आपल्याला यूज किंवा त्या लेव्हल्समुळे आपल्याला मच बेटर क्वालिटी सॉफ्टवेअर प्रोड्यूस करण्यात हेल्प होते. त्याच्यामुळे आपल्याला हा सॉफ्टवेअर टेस्टिंगच्या डिफरंट लेव्हल्स ज्या आहेत, त्या यूज करायच्या आहेत. Software testing can be performed at different levels of the software development process. Performing testing activities at multiple levels help in early identification of bugs and better quality of software product. तर क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि बग्सचं अर्ली आयडेंटिफिकेशनसाठी आपल्याला ह्या डिफरंट लेवल्स यूज होतील. आपण त्या काय आहे नेमकं पाहूया. व्हॉट आर डिफरंट लेवल्स ऑफ सॉफ्टवेअर टेस्टिंग? Testing levels are the procedure for finding the missing areas and avoiding overlapping and repetition between the development life cycle stages. तर ह्याचा नेमका बेनिफिट असा होतो, की जे कोणते आपल्याला पॉसिबल एरर असण्याचे चान्सेस आहेत किंवा ते एरियाज आहेत जिथे आपल्याला एरर येऊ शकतात. तिथे ते इझिली फाइंड आउट होतं एकतर किंवा जी प्रोसेस किंवा फेजेसची ओव्हरलॅपिंग होते ती एक आपण याच्या थ्रू अव्हॉइड करू शकतो किंवा रिपिटेशन जे होतं प्रोसेसेसचं किंवा स्टेजेसचं डिफरंट डिफरंट ते आपण अव्हॉइड करू शकतो ह्या डिफरंट लेव्हल्स यूज करून. आपल्याला तर जसं एस-डी-एल-सीमध्ये कोणकोणत्या फेजेस येतात ते माहितीच आहे, की जसं रिक्वायरमेंट गॅदरिंग झालं, डिझायनिंग झालं, कोडिंग झालं. त्याच्यानंतर आपण टेस्ट करतो. मग बग्स नसतील कुठले तर आपण ते डिप्लॉय करतो आणि त्याच्यानंतरही जर काही प्रॉब्लेम आला तर आपण ते मेंटेन करतो. सो हे एक ओव्हरऑल एस-डी-एलचं प्रोसेस आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर जर ॲप्लिकेशन टेस्ट करायचं तर आपण जशी ही एस-डी-एल-सीच्या फेजेस फॉलो करतो, तशाच प्रकारे ह्या डिफरंट लेव्हल्स पण आहेत टेस्टिंगसाठी. त्यासुद्धा आपल्याला प्रॉडक्टची क्वालिटी मेंटेन करण्यासाठीच हेल्प करतात. म्हणून ह्या लेव्हल्स यूज करायचे. ह्याच्यामध्ये डिफरंट मेथोडॉलॉजीज पण यूज होतात. म्हणजे लेव्हल्स व्यतिरिक्त त्यातही मेथोडॉलॉजीज आहेत. त्याही आपण आपल्या टेस्टिंगच्या प्रोसेस फॉलो करताना यूज करू शकतो. तर लेव्हल्स 4 आहेत. त्याच्यापैकी फर्स्ट वन इज युनिट टेस्टिंग, सेकंड वन इज इंटिग्रेशन टेस्टिंग, थर्ड वन इज सिस्टम टेस्टिंग अँड फोर्थ इज एक्सेप्टन्स टेस्टिंग. आपण वन बाय वन पाहूया. फर्स्ट वन इज युनिट टेस्टिंग. So it is used to test if software modules are satisfying the given requirement or not. आता युनिट टेस्टिंग जनरली डेव्हलपर परफॉर्म करतो. ज्यावेळेस आपल्याला कस्टमरकडनं रिक्वायरमेंट येतात, मग ते एस-आर-एस डॉक्युमेंट बनतं, एफ-आर-एस, एस-आर-एस बनतं आणि त्याच्यातून आपल्याला एक कस्टमरची एक्झॅक्ट रिक्वायरमेंट काय आहे हे समजतं आणि त्या रिक्वायरमेंट्सला ॲनलाईज करून प्रत्येक इंडिव्हिज्युअल कंपोनंट कसं वर्क होत आहे, ते ज्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असते ती आपली युनिट टेस्टिंग झाली. म्हणजे इट इन्व्हॉल्व्स ॲनलायझिंग ईच युनिट ऑर अॅन इंडिव्हिज्युअल कंपोनंट ऑफ द सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन. म्हणजे सपोज एखाद्या ॲप्लिकेशनमध्ये असं दिलेलं आहे, की मी पर्टिक्युलर मेन्यूवर क्लिक केल्यानंतर मला 7 ड्रॉप डाउन्स आले पाहिजे. तर हे एक इंडिव्हिज्युअल कंपोनंट झालं. मेन्यू बार हा एक इंडिव्हिज्युअल कंपोनंट आहे किंवा युनिट आहे एक छोटंसं. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मला 7 ड्रॉप डाउन्स मिळतायत का? हे एक सिंपल युनिट आहे आणि हे रिक्वायरमेंटमध्ये असं दिलंय, तसंच हे बनलंय का? हे जेव्हा आपण टेस्ट करतो ॲक्चुअली, ती झाली इंडिव्हिज्युअल युनिटची त्याची युनिट टेस्टिंग. फंक्शनल टेस्टिंग बद्दल आपल्याला माहितीच आहे, की फंक्शनल टेस्टिंग म्हणजे बेसिक आपण काय करतो, की इनपुट देऊन आउटपुट त्याप्रमाणेच येते का हे बेसिक चेक करतो. बेसिक फंक्शनॅलिटी जशी आहे तशी, की इनपुट दिलं आणि त्याप्रमाणे आउटपुट भेटलं. तर हे युनिट टेस्टिंगलाही आपण
फर्स्ट लेवल किंवा अर्ली लेवल्स ऑफ फंक्शनल टेस्टिंग असं म्हणू शकतो. द प्रायमरी पर्पज ऑफ एक्झिक्युटिंग युनिट टेस्टिंग इज टू व्हॅलिडेट युनिट कंपोनंट्स विथ देअर परफॉर्मन्स. तर जे काय स्मॉलेस्ट इंडिव्हिज्युअल कंपोनंट आहे आपल्या पूर्ण ॲप्लिकेशनमध्ये, जसं मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलं आहे की इंडिव्हिज्युअल युनिट्सचं मिळून एक मॉड्यूल बनतं आणि मग अशा डिफरंट डिफरंट मॉड्यूल्सचं मिळून एक ॲप्लिकेशन बनतं किंवा सॉफ्टवेअर बनतं. सो प्रत्येक युनिटची टेस्टिंग म्हणजे कशी होत आहे किंवा त्याचा परफॉर्मन्स कसा आहे एकंदरीत, हे चेक करण्यासाठी आपण ह्या युनिट टेस्टिंगचा यूज करत असतो. A unit component is an individual function or the smallest testable part of the software. The reason of performing the unit testing is to test the correctness of inaccessible code. आपल्या कोडचा करेक्टनेस चेक करणं म्हणजे स्मॉलेस्ट कोड जो काय असेल, स्मॉलेस्ट लाईन आहे, इंडिव्हिज्युअल लाईन आहे, जसं लाईन टू लाईन चेक करतो, ते ईच अँड एव्हरी म्हणजे बेसिकली व्हाईट बॉक्स टेस्टिंग ज्यावेळेस करतो, तुम्हाला व्हाईट बॉक्स टेस्टिंगचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर त्यातही आपण म्हणालो होतो की त्याचे जे वेगवेगळे व्हाईट बॉक्स टेस्टिंगचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की कव्हरेज कोणकोणते येतात त्याच्यामध्ये, जसं स्टेटमेंट कव्हरेज, लूप कव्हरेज, ब्रांच कव्हरेज. सो इट इज काइंड ऑफ स्मॉलेस्ट स्मॉलेस्ट कोडचा पार्ट प्रत्येक लाईन बाय लाईन चेक करणं किंवा प्रत्येक पाथ चेक करणं, हे सगळं जे येतं तशा प्रकारेच युनिट टेस्टिंगमध्येही आपण आपल्या कोडचा करेक्टनेस हे आपण चेक करत असतो. Unit testing will help the test engineer and developers in order to understand the base of the code that makes them able to change defect causing code quickly. पूर्ण कोडला अॅनलाइज करण्याचं किंवा त्याच्यात जे काही अंडरस्टँड करायचं काम ह्या युनिट टेस्टिंग थ्रू केलं जातं. शिवाय जर का त्याच्यामध्ये काही चेंजेस केल्यानंतर काही डिफेक्ट्स आढळतात का, हे पण आपण युनिट टेस्टिंग थ्रू चेक करू शकतो. डेव्हलपर्स युनिट टेस्टिंग परफॉर्म करतात. युनिट टेस्टिंगचे आपल्याला ॲडव्हान्टेज असं होऊ शकतं की अर्ली स्टेजेसला एरर्स डिटेक्ट होऊ शकतात आपल्या. जर सुरुवातीलाच तुम्ही ईच अँड एव्हरी कंपोनंट चेक करत असाल तर अल्टिमेटली जेव्हा तुम्ही प्रोसेसमध्ये हळूहळू पुढे जाणार, कंपोनंट एकमेकांसोबत इंटिग्रेट करणार, त्यानंतर वेगळ्या टेस्टिंग परफॉर्म करणार, सो इथपर्यंत पुढे जाऊन एखादा डिफेक्ट मिळण्यापेक्षा तुम्हाला आधीच युनिट लेवलवर डिफेक्ट मिळत असेल तर एक तर तुमचा म्हणजे डिफेक्ट डिटेक्टही होतो, तो फिक्सही होतो, शिवाय पुढे चालून स्टेजेसमध्ये बग्स आढळून तुमचा टाइम वेस्ट होण्यापेक्षा तो आधीच फिक्स झाल्यामुळे वाचतो आणि प्लस पैसे सुद्धा वाचतात, कारण रिसोर्सेस कमी लागतात अल्टिमेटली. सो हा एक ॲडव्हान्टेज आहे. लिमिटेशन किंवा डिसएडव्हान्टेज आपण असं म्हणू शकतो की ह्या स्टेजमध्ये आपण इंटिग्रेशन इश्यूज नाही डिटेक्ट करू शकत, कारण इंडिव्हिज्युअल कंपोनंट किंवा स्मॉलेस्ट कंपोनंट आपण चेक करतोय. मे बी म्हणजे मॉड्यूल्स आत्ता आयसोलेट असताना किंवा इंडिव्हिज्युअल असताना परफेक्टली वर्क करतात. पण जेव्हा एकमेकांसोबत इंटरफेस होईल त्यांचा, एकमेकांसोबत ऍड केले जातील, इंटिग्रेट केले जातील, त्यावेळेस ते प्रॉपरली परफॉर्म करतीलच, आपण हे नाही सांगू शकत. दॅट इज वाय पुढे आपण इंटिग्रेशन टेस्टिंग परफॉर्म करतो. ही जी जी आपली नेक्स्ट लेवल आहे ती परफॉर्म केली जाते. इंटिग्रेशन टेस्टिंग is mainly used to test the data flow from one module or component to other modules. दोन डेटा मिनिमम डेटा हवेच आपल्या, म्हणजे मॉड्यूल हवेच आपल्या, त्याच्यातला डेटा फ्लो टेस्ट करण्यासाठी, आणि दोनपेक्षा अधिक मॉड्यूल्स मधला पण आपण डेटा फ्लो चेक करू शकतो, पण मिनिमम दोन तर हवेच. सो
ह्या मॉड्यूल्स मधला डेटा फ्लो टेस्ट करण्यासाठी आपण इंटिग्रेशन टेस्टिंग यूज करतो. म्हणजेच काय, तर इंडिव्हिज्युअल कंपोनंट जेव्हा परफेक्टली वर्क करतात, पण ज्यावेळेस आपण पूर्ण कोड एकमेकांसोबत मर्ज करणार, त्यावेळेस दुसऱ्या मॉड्यूलचा इफेक्ट पहिल्या मॉड्यूलवर झाला नाही पाहिजे. त्यानं सुद्धा तसंच परफॉर्म केलं पाहिजे जसं तो इंडिव्हिज्युअली परफॉर्म करत होता, किंवा दुसऱ्या मॉड्यूलनी पण तसंच परफॉर्म केलं पाहिजे जो इंटिग्रेट होण्याच्या आधी परफॉर्म करत होता. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे त्याला आपण इंटिग्रेशन टेस्टिंग म्हणतात, म्हणजे जी परफॉर्म केली जाते इंडस्ट्रीमध्ये, आणि सगळ्यात महत्वाची स्टेज म्हणू शकतो आपण ह्याला. कारण इथे जर तुमचं अप्लिकेशन परफेक्टली वर्क करत नसेल तर डेफिनेटली तुम्हाला पुढे सिस्टम टेस्टिंगमध्येही प्रॉब्लेम येणार आणि UAT मध्ये प्रॉब्लेम येणार. इथेच जर तो फिक्स नाही झाला तर पुढे तो बग सिस्टीम मध्ये तसाच राहून अजून त्यामुळे जास्त डिफेक्ट्स राईज होऊ शकतात. सो when each component or module works separately, we need to check the data flow between the dependent modules, and this process is known as integration testing. We only go for the integration testing when the functional testing has been completed successfully on each application module. जसं मी सांगितलं, युनिट टेस्टिंग किंवा फंक्शनल टेस्टिंग, जे बेसिक फंक्शन्स आहेत आपल्या ॲप्लिकेशनचे, ते इंडिव्हिज्युअली टेस्ट केल्यानंतरच आपण इंटिग्रेशन टेस्टिंगवर येणार. In simple words, we can say that integration testing aims to evaluate the accuracy of the communication among all the modules. जितके काही एक्झिस्टिंग मॉड्यूल्स आहेत आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, सगळ्यांमधलं कम्युनिकेशन प्रॉपर असलं पाहिजे. शिवाय सगळ्यांचं फंक्शनिंग सुद्धा प्रॉपर असलं पाहिजे. हाच इंटिग्रेशन टेस्टिंगचा मोटो आहे किंवा यांचं एम आहे. इंटिग्रेशन टेस्टिंग मध्ये पण 4 टाइप्स आहेत, जसे 4 अप्रोचेस आहेत. टॉप डाऊन अप्रोच, बॉटम अप अप्रोच, बिग बँग अप्रोच आणि हायब्रिड अप्रोच. हायब्रिड अप्रोचलाच अजून एक नाव आहे सँडविच अप्रोच. सो आपण पाहू ते. तर इन बिग बँग इंटिग्रेशन टेस्टिंग, all the modules are first required to be completed and then integrated. म्हणजे सगळे मॉड्यूल्स आधी तुम्ही इंडिव्हिज्युअली कम्प्लीट करा आणि त्यानंतर इंटिग्रेट करा, आणि इंटिग्रेट केल्यानंतर मग टेस्टिंग कॅरी आउट होते, म्हणजे टेस्टिंग प्रोसेस कॅरी आउट होते. आणि ह्याच्यामध्ये आपण पूर्ण मॉड्यूल्सला कंबाईनली ॲज अ होल युनिट समजून टेस्ट करतो. In top-down integration approach, integration testing, the testing flow starts from top-level modules that are higher in the hierarchy towards the lower-level modules. आता जसं तुम्ही सपोज पाहिलं, Amazon, Flipkart असे जे वेगवेगळ्या वेबसाईट असतात, तर त्यात सपोज एखादी फील्ड आहे जसं किचन, म्हणजे किचन मधल्या लागणाऱ्या आपल्याला गोष्टी, तर किचन नावाचा एक लिंक असते किंवा एक छोटं मॉड्यूल असतं किचन नावाचं. त्याच्यात तुम्ही जर का ड्रॉपडाऊन चेक केलं तर त्यात अजून वेगवेगळ्या फील्ड्स असतील, की समजा किचनमध्ये तुम्हाला युटेन्सिल्स हवे आहेत, का किचन मधले क्लिनिंगच्या गोष्टी हव्या आहेत, का किचन मधल्या बाकी अप्लायन्सेस हवेत किचनचे रिलेटेड. तो अशा सगळ्या ज्या छोट्या छोट्या लिंक्स आहेत, तर हे ज्या छोट्या लिंक्स आहेत ते तुमचे झाले लोअर मॉड्यूल्स, आणि किचन इटसेल्फ इज युअर हायर मॉड्यूल. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये जसं आपण जर का टॉप डाऊन इंटिग्रेशन टेस्टिंगनी जर आपलं अप्लिकेशन टेस्ट करत आहोत किंवा फ्लो टेस्ट करतो, त्यावेळेस हायरार्की अशी असते की टॉप लेवल मॉड्यूल दॅट आर हायर इन हायरार्की टुवर्ड्स द लोअर लेवल मॉड्यूल. सो त्याच्यामुळे हायर मॉड्यूल जे आहेत ते टेस्ट होत असताना नॉट नेसेसरीली की तुमचं लोअर मॉड्यूल डेव्हलप झालेलं असेल असं काही कंपल्सरी नाही आहे. मे बी असंही असू शकतं की जोपर्यंत तुम्ही पहिलं मॉड्यूल डेव्हलप करून टेस्ट करताय तोपर्यंत लोअर मॉड्यूल बनलेलंच नाही. त्याच्यामुळे त्या केसेसमध्ये स्टब्स हा एक डमी मॉड्यूल यूज करतात,
जे एक्झॅक्टली सेम फंक्शन करतं लोअर लेवल मॉड्यूल सारखं. आणि त्याच्यामुळे जे अम, आपण असं एक फोरकास्ट म्हणू शकतो किंवा आपण एक प्रेडिक्ट करू शकतो की हा, जर हे आपलं हायर लेवल मॉड्यूल ह्या डमी मॉड्यूल सोबत प्रॉपरली फंक्शन झालं किंवा प्रॉपरली वर्क झालं, तर ऍक्च्युली जेव्हा लोअर लेवल मॉड्यूल बनवू ते सुद्धा प्रॉपरली फंक्शन करेल. हे असं आपण प्रेडिक्ट करू शकतो, कारण आपण त्या डमी मॉड्यूलला पण असंच स्टिम्युलेट करतोय किंवा असंच फंक्शन करतोय जसं जसं ऍक्च्युअल लेवल लोअर लेवल मॉड्यूल बनवताना फंक्शन करायला हवं. त्याच्यामुळे जर का हे एकमेकांसोबत इंटिग्रेट होऊ शकले, तर ऍक्च्युअल मॉड्यूल्स सुद्धा इंटिग्रेट करू शकतील आणि आपल्याला जो ऍक्सेप्टेबल रिझल्ट आहे तो तसाच रिझल्ट मिळेल. हा झाला एक टॉप डाऊन अप्रोच. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हायर मॉड्यूल्स आणि लोअर मॉड्यूल्स याच्यामध्ये इंटिग्रेट करतात. लोअर लेवल मॉड्यूल्स तोपर्यंत डेव्हलप झालेले नसतील जोपर्यंत हायर मॉड्यूल्सची टेस्टिंग होते. त्यामुळे लोअर लेवल मॉड्यूल्सच्या जागी डमी मॉड्यूल यूज करतात, त्याला स्टब म्हणतात. आणि हे स्टब एक्झॅक्टली तसंच परफॉर्म करतात जसं लोअर लेवल मॉड्यूल परफॉर्म करायला पाहिजे. सो जर का ह्यांची इंटिग्रेशन टेस्टिंग पास झाली किंवा करेक्टली त्यांनी एकमेकांसोबत फंक्शनिंग प्रॉपरली केलं आणि आपल्याला ऍक्सेप्टेबल रिझल्ट भेटले, तर लोअर लेवल मॉड्यूल इंट्रोड्यूस करतात आणि हा म्हणजे इंटिग्रेट करून टेस्ट करतात. हा आपला एक टॉप डाऊन इंटिग्रेशन टेस्टिंगचा अप्रोच आहे. Second one is bottom-up integration testing. It is also based on an incremental approach, but it starts from lower level modules and moving upwards to the higher level module. आधीच्या अप्रोच मध्ये हायरार्कीनुसार होतं, म्हणजे टॉप टू बॉटम असं होतं. आता ह्याच्यामध्ये उलट आहे, बॉटम टू टॉप म्हणजे खालून वरती. आधी लोअर लेवल मॉड्यूल्स बनतील आणि मग हायर लेवल मॉड्यूल बनतील. जोपर्यंत आपण लोअर लेवल मॉड्यूल टेस्ट करतोय तोपर्यंत हायर लेवल मॉड्यूल डेव्हलप झालेले नसतील. त्याच्यामुळे त्याच्या जागी आपण डमी मॉड्यूल यूज करणार आणि त्या डमी मॉड्यूलला ड्रायव्हर असं नाव देतात, ड्रायव्हर म्हणतात. सो दीज ड्रायव्हर्स स्टिम्युलेट द फंक्शनॅलिटी ऑफ हायर लेवल मॉड्यूल्स इन ऑर्डर टू टेस्ट द लोअर लेवल मॉड्यूल्स. सो हे जे हायर लेवल मॉड्यूलची जी फंक्शनॅलिटी असेल तसेच ती फंक्शनॅलिटी हे लोक परफॉर्म करतात, म्हणजे त्याप्रमाणेच परफॉर्म करतात किंवा तशी फंक्शनॅलिटी ऍक्टिव्हली रिप्रेझेंट करतात. सो ह्यांचं जर का एकमेकांसोबत इंटिग्रेशन सक्सेसफुल असेल, तर ऍक्च्युअल मॉड्यूल्स एकमेकांसोबत इंटिग्रेट करून ही टेस्टिंग परफॉर्म केली जाते. सो दिस इज बॉटम अप अप्रोच. नाऊ लास्ट वन इज हायब्रिड इंटिग्रेशन टेस्टिंग. Hybrid integration testing is also called as sandwich integration approach. This approach is combination of both top down and bottom up. सो ह्याच्यामध्ये असं होतं की इंटिग्रेशन जी आहे ती मिडल लेअर पासून स्टार्ट होते. जे टेस्टिंगची प्रोसेस आहे ती बोथ डिरेक्शन मध्ये चालते, हायर डिरेक्शनला पण किंवा हायर मॉड्यूल्सकडे पण आणि लोअर मॉड्यूल्सकडे पण. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये स्टब आणि ड्रायव्हर हे दोन्हीही यूज होतात ज्या ज्या वेळेस त्याची गरज असते. ज्या ज्या वेळेस जसं इंटिग्रेशन टेस्टिंग परफॉर्म करायचं आहे त्या त्यावेळेस स्टब किंवा ड्रायव्हर यूज होतो. सो हा झाला हायब्रिड इंटिग्रेशन टेस्टिंगचा प्रकार. आता हे 2 लेवल्स आपले कव्हर झाले. त्याच्यानंतर थर्ड लेवल आहे सिस्टम टेस्टिंग. सिस्टम टेस्टिंग म्हणजे सिस्टीम ॲज अ होल अप्लिकेशन किंवा ॲज अ होल सॉफ्टवेअर आपण परफॉर्म करणार एंड टू एंड to check the end-to-end flow of an application or the software as a user is known as system testing. Here, we will go through all the necessary modules of the application and test if the end features or the end business works fine and test the product as a complete system. आपण जितके काही मॉड्यूल्स आपल्या सिस्टीममध्ये बनवले आहेत त्या सगळ्या मॉड्यूल्सची टेस्ट
करणार, पूर्ण ॲज अ सिस्टम टेस्ट करणार त्याला. जे काही आपल्याला एंड फीचर्स आहेत किंवा आपले जे काही मेन पर्पज आहे आपला ॲप्लिकेशन बनवण्याचा किंवा ज्या पर्पजसाठी बनवलंय ते. सपोज एखादी कॅब बुकिंग सर्व्हिस असेल तर ते प्रॉपरली तर ते जे मेन पर्पज सर्व होतंय का नीट, किंवा आपलं ई कॉम वेबसाईट आहे Amazon, Flipkart सारखी, तर ती प्रॉपरली आपण प्रोडक्ट ॲड करू शकतो का कार्टला? तो कार्टमधून रिमूव्ह करू शकतो का? तो सर्च होतो का? किंवा जेव्हा आपण पेमेंट प्रोसेस करायला जातो ती प्रॉपरली वर्क करते का? ह्या सगळे जे एंड फीचर्स आहेत आपले, ते प्रॉपरली वर्क करतायत. सॉरी. हे प्रॉपरली वर्क करतात का? हे आपण सिस्टम टेस्टिंगमध्ये चेक करतो. इट टेस्ट्स द ओव्हरऑल इंटरॅक्शन ऑफ कंपोनंट्स. इट इन्व्हॉल्व्स लोड, परफॉर्मन्स, रिलायबिलिटी अँड सिक्युरिटी टेस्टिंग. तर ह्याच्यामध्ये सगळ्या कंपोनंट्स एकमेकांसोबत इंटरॅक्शन कसं आहे, कम्युनिकेशन कसं आहे, हे टेस्ट करतात. शिवाय ह्याच्यामध्ये लोड टेस्टिंग, परफॉर्मन्स टेस्टिंग, रिलायबिलिटी टेस्टिंग, सिक्युरिटी टेस्टिंग हे सगळे सुद्धा परफॉर्म करतात. सॉरी, टेस्ट करतात. आता परफॉर्मन्स टेस्टिंगमध्ये मेनली काय येऊ शकतं तर स्ट्रेस किती हँडल करू शकतो आपलं सॉफ्टवेअर, किंवा लोड किती हँडल करू शकतं, किंवा रिस्पॉन्स टाइम कसा आहे आपल्या सॉफ्टवेअरचा, किती वेळ लागतोय पेज लोड करायसाठी. सर ह्या सगळ्या गोष्टी सिस्टम टेस्टिंगमध्ये येतात. शिवाय आपल्या सॉफ्टवेअरची वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम सोबत कम्पॅटिबिलिटी कशी आहे, किंवा जी जशी डिझाईन केली त्याप्रमाणेच ती वर्क करते का, हे आपण सिस्टम टेस्टिंग थ्रू डिटरमाइन करू शकतो. The internal code can work adequately, but the outward design might have some operational issues. This is why system testing is essential. Hence, all the design abnormalities can be detected and corrected. तर कदाचित कोड प्रॉपरली वर्क करेल, पण जे डिझाइन आहे आपल्या सिस्टीमचं त्याच्यामध्ये काही ऑपरेशनल इश्यू असू शकतात. सो सिस्टम टेस्टिंग थ्रू आपण ज्या डिझाइन ॲबनॉर्मॅलिटीज आहेत त्या आपण डिटेक्ट करू शकतो. सिस्टमचं जसं जनरल बिहेवियर आहे, अ, ते आपण ह्याच्यात चेक करू शकतो. आणि सॉफ्टवेअर जरी पूर्ण डेव्हलप झालं, म्हणजे डेव्हलप झाल्यानंतर सुद्धा ते डिसफंक्शन करू शकतं किंवा माल फंक्शन येऊ शकतं त्याच्यामध्ये. आणि तसं जर का होत असेल तुमचं ॲज अ सिस्टीम ते प्रॉपरली परफॉर्म करू शकत नसेल, तर ती गोष्ट तशीच पुढे जाऊ नये, पुढच्या प्रोसेसला जाऊ नये, म्हणून आपल्याला ही स्टेज खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जितके तुमचे व्हेरियस स्पेसिफिकेशन असणार सिस्टमचे, तितकेच तुम्हाला चॅलेंजेस फेस करावे लागू शकतात. सो it is very much important phase. It is carried out by testers in an environment that is very much similar to the production environment. तो जसं आपलं प्रोडक्शन एन्व्हायरमेंट आहे, सेम तशाच एन्व्हायरमेंटमध्ये टेस्टर्स ही सिस्टम टेस्टिंग परफॉर्म करतात. It is most often the final test to verify that the system meets the specification. It evaluates both functional and non-functional need for the testing. फंक्शनल टेस्टिंगमध्ये जसं मी आधी पण सांगितलं की जे बेसिक फंक्शन्स आहेत आपल्या सिस्टमचे, पर्पज जो आहे तो मेन पर्पज आपला सर्व झाला पाहिजे. नॉन फंक्शनल टेस्टिंगमध्ये परफॉर्मन्स टेस्टिंग, रिलायबिलिटी टेस्टिंग, कम्पॅटिबिलिटी टेस्टिंग ह्या सगळ्या गोष्टी नॉन फंक्शनल टेस्टिंगमध्ये येतात. मेनली परफॉर्मन्स टेस्टिंग जसं की रिस्पॉन्स टाइम, लोड, स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टी नॉन फंक्शनल टेस्टिंगमध्ये येणार. लास्ट वन इज acceptance testing. So it is used to evaluate whether the specification or the requirements are met as per the delivery, as per its delivery. So the acceptance testing is also known as user acceptance testing or UAT, and is done by the customer before accepting the final result किंवा final product. तर आपण जे काही प्रोडक्ट बनवलं ते
आपल्या रिक्वायरमेंट नुसारच आहे किंवा ऍक्सेप्टेबल आहे. अं, जसं अं, म्हणजे कस्टमरने सांगितलं होतं त्याप्रमाणेच हे बनवलेलं आहे आणि ते प्रॉपरली फंक्शन पण करत आहे. हे फायनल प्रोडक्ट मार्केटमध्ये रिलीज करायच्या आधी जी टेस्टिंग परफॉर्म केली जाते त्याला आपण युजर ॲक्सेप्टन्स टेस्टिंग म्हणतात. Usually, UAT is done by the domain expert for their satisfaction and checks whether the application is working according to the given business scenarios and real-time scenarios. तर एंड युजर जनरली ॲक्सेप्टन्स टेस्टिंग परफॉर्म करतात किंवा काही डोमेन एक्सपर्ट असतात कस्टमर्स ॲज अ युजर ते स्वतःला कन्सिडर करून टेस्टिंग परफॉर्म करतात. तर ह्याच्यामध्ये रिअल टाइम सिनारिओ जे काय असतील त्याच्यानुसार ती कशी फंक्शन करते आहे सिस्टीम तुमची. अजून काय जे ज्या बिझनेस स्टँडर्ड्स लक्षात घेऊन ती सिस्टीम बनवली आहे ती तशीच परफॉर्म करते का? ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही ॲक्सेप्टन्स टेस्टिंग करतात. The software has passed through three testing levels. Some minor errors can still be identified. The three testing levels म्हणजे आपण आधी ज्या केल्या युनिट टेस्टिंग, इंटिग्रेशन टेस्टिंग, सिस्टम टेस्टिंग. तर ह्या तीनही टेस्टिंग लेवल्स मधून आपलं सॉफ्टवेअर पास झालेलं आहे. पण तरीही त्यात काही मायनर एरर्स असू शकतात. म्हणजे जेव्हा युजर ते ऍक्च्युअल सिनारिओ मध्ये यूज करणार त्यावेळेस त्याला त्या मायनर गोष्टी दिसू शकतात. सो ही स्टेज रिअल वर्ल्डमध्ये ते आपलं प्रोडक्ट यूज होईल किंवा ऍक्च्युअली मध्ये मार्केटमध्ये रिलीज करायच्या आधी ही टेस्ट करणं खूप आवश्यक आहे. UAT केल्याशिवाय आपलं प्रोडक्ट रिलीज होत नाही. Acceptance tests are not only intended to point out simple spelling mistake, cosmetic error, or interface gap, but also to point out any bugs in the application that will result in system crashes or major errors in the application. ऍक्सेप्टन्स टेस्टिंग मध्ये आपण छोटे छोटे एरर जसं की स्पेलिंग मिस्टेक आहे, कॉस्मेटिक एरर म्हणजे जसं की ग्रॅमॅटिकल एरर्स झाल्या आपल्या, किंवा फॉन्ट प्रॉपर नाहीये आपला, किंवा टॅब ऑर्डर समजा प्रॉपरली जसं आपण पॅरा लिहितो तर त्यात जर स्पेस सोडायला हवी आहे तर तशा त्या ज्या टॅब ऑर्डर्स आहेत त्या प्रॉपरली आहेत की नाही, किंवा कलर्स जे आपण यूज केलेत UI मध्ये तर ते तशाच आहेत की नाही, ह्या सगळ्या गोष्टी कॉस्मेटिक एरर्स मध्ये येतात. तर आणि इंटरफेस गॅप्स म्हणजे कसं की जे कंपोनंट आपण एकमेकांसोबत इंटरफेस करतो त्यांचं कम्युनिकेशन करतो तर त्यांचा जो आपल्याला रिस्पॉन्स टाइम मिळतोय तो प्रॉपर आहे का, तो कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण UAT मध्ये पॉइंट आउट करू शकतो. कारण अशा छोट्यातल्या छोट्या किंवा मोठ्या गोष्टीमुळे आपलं सिस्टीम क्रॅश होऊ शकते किंवा अजून मेजर अप्लिकेशन येऊ शकतात मध्ये. सो ही टेस्टिंग परफॉर्म केली जाते. तर ह्याच्यातही दोन प्रकार आहेत, अल्फा टेस्टिंग आणि बीटा टेस्टिंग. अल्फा टेस्टिंग आपण पाहू. When acceptance testing is carried out by testers or some other internal employees of the organization at the developer side, it is known as alpha testing. जेव्हा टेस्टर्स थ्रू किंवा अदर इंटरनल एम्प्लॉई थ्रू ही जी टेस्टिंग परफॉर्म केली जाते विदिन युअर कंपनी किंवा डेव्हलपर साईड जी पण विदिन आर कंपनी ओनली, then that is alpha testing. This test is the first stage of testing and will be performed among the teams म्हणजे डेव्हलपर आणि QA. Unit testing, integration testing, and system testing when combined together is known as alpha testing. तर ह्या तीनही टेस्टिंगला कंबाईनली आपण अल्फा टेस्टिंग म्हणू शकतो. And during this phase, the following aspects
will be tested in the application. जसे की spelling mistakes, broken links, cloudy directions. The application will be tested on machines with the lowest specification to test loading times and any latency problems. तर ह्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक, ब्रोकन लिंक्स, क्लाउडी डिरेक्शन म्हणजे थोडंसं कन्फ्युजन क्रिएट करणारे जे पाथ्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी अल्फा टेस्टिंगमध्ये आपण चेक करतो. त्याशिवाय लॅटेन्सी प्रॉब्लेम्स. लॅटेन्सी प्रॉब्लेम्स म्हणजे असं की अ, आपण समजा युजर इनपुट देतोय, UI म्हणजे एंड युजर जेव्हा टेस्ट करत असतो, तर तुमच्या UI ला किती रिस्पॉन्स लागतोय आउटपुट मिळायसाठी. सो ती एक लॅटेन्सी प्रॉब्लेम आहे. त्याला म्हणतो आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अल्फा टेस्टिंगमध्ये परफॉर्म करणार आणि हे डेव्हलपर्स साईटवर किंवा विदिन आवर कंपनी कॅरी आउट होते ही प्रोसेस. डेव्हलपर आणि QA दोघंही किंवा एखादा कंपनीमधला दुसरा एम्प्लॉई पण ही टेस्ट परफॉर्म करू शकतो. बीटा टेस्टिंग. User acceptance testing is done by end users at the end user's site is called as beta testing. तर अल्फा टेस्टिंग नंतर बीटा टेस्टिंग परफॉर्म करतात आणि ह्याला प्री रिलीज टेस्टिंग सुद्धा असं म्हणतात. ती एंड युजरच बीटा टेस्टिंग कॅरी आउट करणार आणि ती पण एंड युजर साईट म्हणजे जी बीटा साईट एक बनवतात, बीटा सर्व्हर एक बनवतात. ज्या त्यावेळेस आपण एखादं ॲप्लिकेशन बनवणार त्यावेळेस वेगवेगळे सर्व्हर आपले असतात. QA सर्व्हर, डेव्हलपर सर्व्हर, असं बीटा सर्व्हर सुद्धा असतं किंवा UAT म्हणतात त्याला. तर त्या सर्व्हरवर ही टेस्टिंग परफॉर्म केली जाते आणि ते एंड युजर परफॉर्म करतील. ॲट द बीटा लेवल द सॉफ्टवेअर इज एक्सपेक्टेड टू बी void ऑफ डिफेक्ट्स म्हणजे डिफेक्ट फ्री, रन परफेक्टली अँड मीट द युजर्स नीड्स. ज्या काही युजरच्या नीड्स होत्या त्यानुसारच आपलं सॉफ्टवेअर परफॉर्म केलं पाहिजे आणि विदाउट एनी डिफेक्ट्स परफेक्टली सॉफ्टवेअर रन झालं पाहिजे. द बीटा टेस्ट व्हर्जन्स ऑफ सॉफ्टवेअर आर आयडियली डिस्ट्रीब्युटेड टू अ वाईड ऑडियन्स ऑन द वेब. आता हे जे बीटा व्हर्जन्स आहेत ते पर्टिक्युलर एंड युजर्सचा असा ग्रुप बनवून किंवा ज्या काही एंड युजर्स आहेत त्या इंडिव्हिज्युअली जरी म्हटलं कसंही त्यांना डिस्ट्रीब्यूट करतात आणि ते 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 व्हर्जन्स पर्टिक्युलरली यूज करतात आणि टेस्ट करतात. इन दिस फेज ऑडियन्स विल बी टेस्टिंग द फॉलोइंग. Users will install, run the application and send their feedback to the project team. ते राईट फ्रॉम द बिगिनिंग म्हणजे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणं, मग ते रन करणं आणि त्यानुसार त्यांचा फीडबॅक देणं किंवा त्याच्यामध्ये काही टायपोग्राफिकल एरर आहेत का, कन्फ्युजिंग ॲप्लिकेशन फ्लो आहे का, क्रॅश. तर रँडमली युजर जेव्हा ॲप्लिकेशन यूज करतो त्यावेळेस त्याला ॲक्च्युअली प्रोजेक्टचा फ्लो माहिती नाहीये. ॲप्लिकेशन कुठून यूज करायला स्टार्ट केलं पाहिजे तेही त्याला माहिती नाही. आपण तो प्रोजेक्ट म्हणजे कंपनीमध्ये काम करतो म्हणून आपल्याला माहिती असतं की नेमका प्रोजेक्टचा फ्लो कसा आहे. पण एंड युजरचा जर का म्हणलं तर तो रँडमली ॲप्लिकेशन यूज करणार. कोणतंही टॅब कधीही तो दाबू शकतो. कुठलीही लिंक रँडमली ओपन करू शकतो. त्याच्यामुळे तो ॲप्लिकेशनचा जो फ्लो आहे, तो कन्फ्युजिंग नसायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बीटा टेस्टिंगमध्ये एंड युजर परफॉर्म करतो आणि सपोज काही त्यात त्याला एरर्स सापडत असतील तर तो प्रोजेक्ट टीमला कन्वे करतो. गेटिंग द फीडबॅक द प्रोजेक्ट टीम कॅन फिक्स द प्रॉब्लेम्स बिफोर रिलीज द सॉफ्टवेअर टू द ॲक्च्युअल युजर्स. तर ज्या काही त्याला एरर्स मिळतील एंड युजरला त्या आपण ॲज अ फीडबॅक म्हणून टीमला रिलीज करतो आणि टीमला देतो म्हणजे. आणि जेव्हा हे सगळे प्रॉब्लेम फिक्स होतील त्याच वेळेस आपण आपलं सॉफ्टवेअर ॲक्च्युअल युजर्सला यूज करण्यासाठी प्रोव्हाइड करतो किंवा रिलीज करतो. द मोर इश्यूज यू फिक्स दॅट सॉल्व रिअल युजर्स प्रॉब्लेम द हायर द क्वालिटी ऑफ युअर ॲप्लिकेशन विल बी. जितके जास्त तुम्ही
रिअल युजर्सच्या दृष्टीने जे प्रॉब्लेम्स असतात जितके जास्त तुम्ही सॉल्व्ह करणार तितकं हायर तुमच्या ॲप्लिकेशनची क्वालिटी होत जाणार. Having a higher quality application when you release it to the general public will increase the customer satisfaction. तर आपला पर्पजच तो आहे की कस्टमर सॅटिस्फॅक्शन 100% असलं पाहिजे. सो ज्यावेळेस तुमची क्वालिटी जेवढी चांगली आहे त्यावेळेस डेफिनेटली कस्टमर सॅटिस्फॅक्शन पण मिळणार. म्हणून ह्या सगळ्या लेवल्स ऑफ टेस्टिंग इम्पॉर्टंट आहेत आणि ह्या परफॉर्म केले जातात. सो दिस इज ऑल अबाउट लेवल्स ऑफ टेस्टिंग. थँक यू.